या बातमीचे प्रायोजक आहेत इकबाल फॅशन सोलापूर। मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथे माझ्या बहिणीसोबत पळून जाऊन तू लग्न केलंय तिथे राहू नको असं म्हणून मारहाण केल्याप्रकरणी 4 जणांवर मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय। याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथे राहणारा मनोज आत्माराम वाघमारे हा ड्रायव्हर व्यवसाय करून आपली उपजीविका करतो। त्याने तेथीलच मुलीशी आंतरजातीय विवाह केलाय। त्यामुळे चिडलेल्या नातेवाईकांनी वाघमारे यास बुधवारी संध्याकाळी 5 वाजता त्याच्या घरी जाऊन तू मुलीला पळवून नेऊन लग्न केलंयस, तू इथे राहायचं नाही असं म्हणून हातातील लोखंडी पाईप व गजानं स्वतः फिर्यादी मनोज, त्याचा भाऊ समाधान वाघमारे व त्याची आजी सुमन बनसोडे यांना गंभीर स्वरूपाची मारहाण केली व घर पेटून देण्याची धमकी दिली। त्यानुसार मोहोळ पोलीस ठाण्यात समाधान पठाण, गायकवाड शहाजी पठाण गायकवाड, बाळासाहेब शहाजी गायकवाड पठाण, शहाजी गायकवाड या चौघांविरुद्ध मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय। मात्र अद्याप आरोपींना अटक करण्यात आलेली नाही। ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राईम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा।